गुड आफ्टरनून फ्रेंड्स. कालच्या लेक्चरमध्ये आपण शिकलो होतो एनर्जी इन SHM, बरोबर. त्याच्यामध्ये आपण शिकलो होतो की कायनेटिक एनर्जी म्हणजे काय. एखादा पार्टिकल जर लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन करत असेल तर त्यामध्ये कायनेटिक एनर्जीची व्हॅल्यू किती होते त्याचं एक्सप्रेशन बघितलं होतं आपण. त्याच्यानंतर ते कसं डिराईव्ह करतात ते बघितलं होतं. त्याच्यावरून आपण बघितला होता कायनेटिक एनर्जीचा ग्राफ, त्याच्या मीन पोझिशन आणि एक्स्ट्रीम पोझिशनसाठी, बरोबर. सिमिलरली सगळं काही आपण बघितलं होतं पोटेन्शियल एनर्जीसाठी. पोटेन्शियल एनर्जीसाठी त्याच्या व्हॅल्यूज काय, त्याचं डेरिव्हेशन आपण वर्क डनमधून किंवा वर्क डन हे पोटेन्शियल एनर्जीच्या फॉर्ममध्ये कसं सेव्ह होतं याच्यावरून डिराईव्ह केलं होतं आणि ते सर्व बघितलं होतं. त्यानंतर त्याचा पण ग्राफ बघितला होता आपण, बरोबर आहे, की तो कसा राहतो. आणि त्याच्यानंतर आपण बघितलं होतं की टोटल एनर्जीचं एक्सप्रेशन कसं डिराईव्ह करतात. सिंपल कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन प्लस पोटेन्शियल एनर्जीचं एक्सप्रेशन. त्यानंतर आपण टोटल एनर्जीचा आपण ग्राफ बघितला होता. तर एकदा 1-2 मिनिटात फक्त रिवाईज करून घेऊ की कायनेटिक एनर्जीचं इक्वेशन काय होतं आपलं. हाफ m ओमेगा स्क्वेअर a स्क्वेअर मायनस x स्क्वेअर, किंवा आपण याला असंही लिहिलं होतं की हाफ k a स्क्वेअर मायनस x स्क्वेअर. के कुठून लिहिलं होतं काल मी सांगितलं होतं की स्प्रिंग मास ऑसिलेटरच्या कन्सेप्टमध्ये आपण k डिवाइड बाय m याला काय घेतला होता कॉन्स्टंट ओमेगा स्क्वेअर, म्हणजे k इज इक्वल टू काय झाला तुमचा m ओमेगा स्क्वेअर, आणि या m ओमेगा स्क्वेअरच्या ऐवजी आपण k टाकलं होतं. हे झालं होतं तुमचं कायनेटिक एनर्जीचं इक्वेशन जे आहे लिनियर SHM साठी. पोटेन्शियल एनर्जीचं एक्सप्रेशन काय बघितलं होतं आपण, जे वर्क डन वरून डिराईव्ह केलेलं होतं, हाफ k x स्क्वेअर, बरोबर आहे. आणि सिंपल याच्यावरून आपण टोटल एनर्जीचं इक्वेशन काढलं होतं की कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी, या दोघांची ॲडिशन केली होती आणि त्याच्यावरून आपल्याला काय भेटलं होतं हाफ, कारण की हे k x स्क्वेअर मायनस आणि प्लस कॅन्सल होऊन जातात, तर हाफ k a स्क्वेअर, बरोबर. त्याच्यानंतर याच्यासाठीचा ग्राफ बघितला होता, याच्यासाठीचा ग्राफ बघितला होता आणि टोटल एनर्जीसाठीचा ग्राफ बघितला होता. आणखीन एक गोष्ट बघितली होती की कायनेटिक एनर्जी ही विथ रिस्पेक्ट टू x व्हॅरी करते, म्हणजे इथे आपण x इज इक्वल टू 0 मीन पोझिशनसाठी टाकू शकतो आणि व्हॅल्यू काढू शकतो, किंवा x इज इक्वल टू प्लस a किंवा x इज इक्वल टू मायनस a पुट करून एक्स्ट्रीम, निगेटिव्ह एक्स्ट्रीम किंवा पॉझिटिव्ह एक्स्ट्रीमसाठी व्हॅल्यू काढू शकतो. तसंच इथे पण करू शकतो, या सगळ्या गोष्टी इथे पण. पण टोटल एनर्जी तुमची नेहमी कशी असते, लॉ ऑफ एनर्जी ऑफ कन्झर्वेशननुसार रिमेन्स कॉन्स्टंट. इथे एक्सची टर्म आहे का नाही, त्याच्यामुळे टोटल एनर्जी ही एक्सवर डिपेंड नाही आहे. कुठल्या पण पोझिशनसाठी डिस्प्लेसमेंटसाठी टोटल एनर्जी कशी राहते तुमची नेहमी कॉन्स्टंट. या सर्व गोष्टी काल बघितल्या होत्या. त्यानंतर आपण एक टोटल एनर्जीचा ग्राफ बघितला होता. ग्राफ काय होता आपला, आपण काढला होता एनर्जी वर्सेस डिस्प्लेसमेंटचा ग्राफ, बरोबर. इथे डिस्प्लेसमेंट होतं, इथे एनर्जी होती. त्यानंतर ही आपण समजा एनर्जीची मॅक्झिमम व्हॅल्यू घेत आहे, इथे घेत आहे आपण x इज इक्वल टू मायनस a, इथे घेत आहे x इज इक्वल टू 0 आणि इथे घेत आहे x इज इक्वल टू प्लस a. तर मायनस a आणि प्लस a साठी इथे या व्हॅल्यूज होत्या आपल्याकडे, एवढे पॉईंट्स होते. त्याच्यानंतर इथे आपण बघितले होते 2 ग्राफ होते आपल्याजवळ, बरोबर. एक हा आणि दुसरा हा, करेक्ट आहे. आणि याच्यामध्ये आपण म्हटलं होतं की एक कायनेटिक एनर्जीचा एक पोटेन्शियल एनर्जीचा. मी तुम्हाला सांगितलं होतं काल, लक्षात ठेवायला. त्याच्यावरून हा कशाचा झाला आहे तुमचा पोटेन्शियल एनर्जीचा ग्राफ आणि हा ग्राफ झाला आहे तुमचा कायनेटिक एनर्जीचा ग्राफ. आणि दोन्ही याची ॲडिशन करून ही आहे तुमची टोटल एनर्जीची व्हॅल्यू, जी असते कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी, बरोबर. आता वेगवेगळ्या पॉईंटसाठी इथे x इज इक्वल टू 0 आहे, इथे a म्हटलं आहे. ॲम्प्लिट्यूड किती असू शकते, 2 मीटर 4 मीटर, किती पण व्हॅल्यू असू शकते, इकडे पॉझिटिव्ह इकडे निगेटिव्ह. तर एक असा कुठला तरी पॉईंट आहे ज्या पॉईंटवर काय झालं आहे, कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जीचा ग्राफ इंटरसेक्ट झाला आहे. म्हणजे या पॉईंटवर कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जीची व्हॅल्यू कशी आहे, सेम आहे. म्हणजे विचार करा, जर मी समजा x इज इक्वल टू 0 आहे, इथे x इज इक्वल टू 2 वर विचार केला तर काय आहे, हा ग्राफ कशाचा आहे, पोटेन्शियल एनर्जीचा आहे. म्हणजे ही व्हॅल्यू कशाची झाली आहे तुमची, इतकी पोटेन्शियल एनर्जीची. याच पॉईंटपासून या ग्राफपर्यंत ही व्हॅल्यू किती कशाची झाली आहे तुमची, हा ग्राफ कशाचा आहे, कायनेटिक एनर्जीचा. म्हणजे कायनेटिक एनर्जीची व्हॅल्यू ही झाली आहे, पोटेन्शियल एनर्जीची व्हॅल्यू ही झाली आहे, बरोबर. जर मी इथे कन्सिडर केलं तर ही
ही झाली आहे तुमची कायनेटिक एनर्जीची व्हॅल्यू आणि ही झाली आहे तुमची पोटेन्शियल एनर्जीची व्हॅल्यू. पण आता जिथे इंटरसेक्ट झालाय तिथे जर मी बघितलं तर काय झालंय, या ग्राफपर्यंत पण ही व्हॅल्यू झाली आहे कायनेटिक एनर्जीची आणि हीच व्हॅल्यू कशाची झाली आहे, पोटेन्शियल एनर्जीची. म्हणजे या पॉईंटसाठी काय झालं आहे तुमचं, कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जीची व्हॅल्यू काय आहे, इक्वल. इथे ही आणि ही, इथे ही छोटी आणि ही दुसरी मोठी, पण इथे काय होत आहे, हीच पोटेन्शियल एनर्जी आणि हीच कायनेटिक एनर्जी. त्याच्यामुळे कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी. मग आता प्रश्न हा येतो की कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी हे किती डिस्प्लेसमेंटवर झालेलं आहे ते फाइंड आउट करायचं आहे ना आपल्याला. जसं x इज इक्वल टू 0वर मॅक्झिमम काय आहे, कायनेटिक एनर्जी की पोटेन्शियल एनर्जी. मीन पोझिशनला ग्राफवरून काय कळतं, मॅक्झिमम व्हॅल्यू ही आहे. हा ग्राफ कशाचा आहे, कायनेटिक एनर्जीचा. म्हणजे मीन पोझिशनला मॅक्झिमम व्हॅल्यू आहे कायनेटिक एनर्जीची, बरोबर. एक्स्ट्रीम पोझिशनला काय आहे, एक्स्ट्रीम पोझिशनला ही व्हॅल्यू मॅक्झिमम आहे, एक्स्ट्रीम पोझिशनला ही व्हॅल्यू मॅक्झिमम आहे. हा ग्राफ आहे पोटेन्शियल एनर्जीचा, म्हणजे एक्स्ट्रीम पोझिशनला पोटेन्शियल एनर्जी मॅक्झिमम आहे. आता अशी काय डिस्प्लेसमेंट आहे, म्हणजे x इज इक्वल टू एला पोटेन्शियल एनर्जी मॅक्झिमम, x इज इक्वल टू 0ला कायनेटिक एनर्जी मॅक्झिमम. तर अशी कुठली x इज इक्वल टू काय आहे की ज्याच्यावर तुमची पोटेन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जी सेम आहे. तर कायनेटिक एनर्जीचं इक्वेशन काय, आपण ते लिहू. सिंपल हाफ के ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. आणि पोटेन्शियल एनर्जीचं इक्वेशन काय आहे, हाफ के एक्स स्क्वेअर. आता काय आहे इथे, हाफ के कॅन्सल होऊन गेला, म्हणजे काय उरलं आहे आपल्याजवळ, ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर इज इक्वल टू एक्स स्क्वेअर. म्हणजे ए स्क्वेअर इज इक्वल टू 2x स्क्वेअर, म्हणजे एक्स स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर बाय 2. म्हणजेच x इज इक्वल टू काय झालं, दोन्ही साईडला रूट घेतल्यानंतर a बाय रूट 2. तर a बाय रूट 2 हे तुमचं आन्सर इथे भेटलं तुम्हाला. म्हणजे कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी इक्वल टू हे किती डिस्टन्सवर आहे, हा पॉईंट काय आहे, x इज इक्वल टू मायनस ए, मॅक्झिमम निगेटिव्ह ॲम्प्लिट्यूड. हा काय आहे, x इज इक्वल टू 0. तर हे काय आहे, इथून इथपर्यंतचं डिस्टन्स x इज इक्वल टू ए बाय रूट 2. म्हणजे x इज इक्वल टू ए बाय रूट 2 ॲम्प्लिट्यूडला किंवा ॲम्प्लिट्यूड बाय रूट 2 ह्या व्हॅल्यूला काय असते, तुमची कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी इक्वल असते. आता इक्वल असते ठीक आहे, म्हणजे किती असते, तर e बाय 2 असते. इक्वल आहे म्हणजे काय आहे, मला सांगा, टोटल एनर्जी काय असते तुमची, कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. आपण काय म्हणत आहे, ए बाय रूट 2ला कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी काय आहे तुमची, इक्वल आहे. इक्वल आहे म्हणजे आपण दोन्ही याला आयदर कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जीच्या ऐवजी पण कायनेटिक एनर्जी लिहू शकतो, किंवा आपण इथे पोटेन्शियल एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी पण लिहू शकतो, कारण की दोन्ही याची व्हॅल्यू तर इक्वलच आहे ना. आणि याला आपण काय करू शकतो, ट्वाइस ऑफ कायनेटिक एनर्जी किंवा इथे आपण ट्वाइस ऑफ पोटेन्शियल एनर्जी लिहू शकतो, बरोबर आहे. आणि इथे काय आहे तुमची टोटल एनर्जी, म्हणजे समजा ई लिहिली तर कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू ई बाय 2. हा 2 इकडे घेऊन आलो, म्हणजे फायनल जिथे कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी इक्वल आहे ती किती डिस्प्लेसमेंटवर आहे, तर ए बाय रूट 2वर. आणि तिथे एनर्जीची व्हॅल्यू किती आहे, तर ई बाय 2, टोटल एनर्जी बाय 2. तसंही आपण म्हणू शकतो कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी जर सेम आहे म्हणजे दोन्ही 50-50% असेल, म्हणून किती आहे ती, टोटल एनर्जीच्या हाफ आहे कायनेटिक एनर्जी, टोटल एनर्जीच्या हाफ आहे पोटेन्शियल एनर्जी. म्हणजे आता आपल्याला 2-3 गोष्टी कळल्या या ग्राफवरून, की एक तर मीन पोझिशनला काय मॅक्झिमम आहे काय मिनिमम आहे, निगेटिव्ह एक्स्ट्रीमला काय मॅक्झिमम आहे काय मिनिमम आहे, पॉझिटिव्ह एक्स्ट्रीमला काय म्हणजे मिनिमम आहे आणि मॅक्झिमम आहे, आणि त्याच्यासोबत की जी व्हॅल्यू जिथे कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी सेम आहे ते किती डिस्टन्सवर आहे. मग आपल्या डोक्यात आणखीन येते की एका ॲम्प्लिट्यूडला हे आहे, ए बाय रूट 2ला या सगळ्या गोष्टी आहेत, तर अर्ध्या ॲम्प्लिट्यूडला काय आहे, म्हणजे फुल ॲम्प्लिट्यूडला आपल्याला कळलं, निगेटिव्ह फुल ॲम्प्लिट्यूड किंवा पॉझिटिव्ह फुल ॲम्प्लिट्यूडला काय आहे. मग आपल्याला लगेच असं वाटतं की x इज इक्वल टू 0, x इज इक्वल टू ए आहे, तर x इज इक्वल टू ए बाय 2ला काय झालं असेल, ए बाय 2ला काय असेल, तर ते पण आपण काढून बघू शकतो. बघा कसं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेल नोट्समध्ये लिहून दिलेल्याच आहे. बघा आता जर x इज इक्वल टू ए बाय 2ला काय आहे हे जर कोणी विचारत असेल तर आपण काढून बघू. कायनेटिक एनर्जी काय आहे तुमची, फॉर्म्युला हाफ के ए स्क्वेअर मायनस
एक्स स्क्वेअर, एक्स इज इक्वल टू काय पुट करणार आहे तुम्ही a/2, म्हणजे काय झालं तुमचं हाफ के ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर म्हणजे a²/2, बरोबर आहे. म्हणजे ही व्हॅल्यू काय झाली तुमची हाफ के इंटू a²/2 नाही होणार 4 होईल इथे, दोन्ही याचा स्क्वेअर a² आणि 2 स्क्वेअर इथे 4, म्हणजे हे काय झाली 3a²/4, म्हणजे फायनल व्हॅल्यू काय झाली आहे तुमची ही कायनेटिक एनर्जीची फायनल व्हॅल्यू इथे हे काय होऊन जाईल 3ka²/8, ही कशाची व्हॅल्यू झाली आहे तुमची कायनेटिक एनर्जीची. आता तसंच बघू की पोटेन्शियल एनर्जीची व्हॅल्यू काय होणार आहे. मी इथे लिहून घेतला आहे कायनेटिक एनर्जीची व्हॅल्यू काय भेटली आहे मला. पोटेन्शियल एनर्जीचं बघू काय भेटणार आहे. पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे हाफ के एक्स स्क्वेअर, एक्स काय आहे तुमचा a/2 म्हणजे हाफ के एक्स स्क्वेअर म्हणजे a²/4, बरोबर आहे. म्हणजे तुमची पोटेन्शियल एनर्जीची व्हॅल्यू किती भेटत आहे तुम्हाला इथे बघू ka²/8, बरोबर आहे. तर मी इथे लिहून घेतो ka²/8. आता या दोन्ही कायनेटिक एनर्जीची ही व्हॅल्यू आणि पोटेन्शियल एनर्जीची ही व्हॅल्यू ही आपल्याला कशाला भेटली आहे x इज इक्वल टू a/2 वर. हे तर कळलं आपलं की a/2 ला कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी किती असेल, पण अजूनही एक्झॅक्ट लक्षात नाही येत आहे की काय असू शकते. तर आपण काय करू की कायनेटिक एनर्जी डिवाइड बाय पोटेन्शियल एनर्जी करून पाहू, ठीक आहे. तर कायनेटिक एनर्जीचं इक्वेशन काय आहे 3ka²/8 डिवायडेड बाय पोटेन्शियल एनर्जीचं इक्वेशन काय आहे तुमचं ka²/8. म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला आता डिनॉमिनेटर तुम्ही वरती घेऊन याल, म्हणजे याला रिव्हर्स करायचं आहे 8/ka². काय झालं ka² कॅन्सल 8 कॅन्सल, म्हणजे काय उरलं आहे तुमचं फक्त व्हॅल्यू 3 कशाची व्हॅल्यू आहे तुमची म्हणजे कायनेटिक एनर्जी डिवाइड बाय पोटेन्शियल एनर्जी, याचा रेशो काय आला आहे तुमचा 3. म्हणजे याच्यावरून काय लिहू शकतो आपण इथे मी याला मोडतो, इथे आपण काय लिहू शकतोय की कायनेटिक एनर्जी अपॉन पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू 3, म्हणजेच कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 3 टाइम्स पोटेन्शियल एनर्जी. ओके, आणि हे सगळं कशासाठी चालू आहे आपलं x इज इक्वल टू a/2, म्हणजे हाफ एम्प्लिट्यूडसाठी काय चालू असेल. आता विचार करा की पोटेन्शियल एनर्जीची व्हॅल्यू जर समजा तुमची 1 असेल तर कायनेटिक एनर्जीची व्हॅल्यू काय होईल 1 × 3 म्हणजे 3, बरोबर आहे. किंवा पर्सेंटेज वाईज जर विचार केला आपण तर पर्सेंटेज वाईज काय होईल की जर समजा विचार करा की पोटेन्शियल एनर्जीची व्हॅल्यू ही 25% आहे, बरोबर आहे. तर आता सांगा कायनेटिक एनर्जीची व्हॅल्यू काय होईल तुमची 25 × 3 75, बरोबर आहे. म्हणजे टोटल एनर्जी काय असते तुमची पोटेन्शियल एनर्जी प्लस कायनेटिक एनर्जी किंवा कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी, म्हणजे टोटल काय होऊन जाईल तुमचं 100%. म्हणजे काय आहे याचा अर्थ की जेव्हा हाफ एम्प्लिट्यूड असते, जेव्हा एखादी गोष्ट लिनियर SHM करत आहे त्यावेळी फुल एम्प्लिट्यूडला आपण बघितलं की काय होते, पण जेव्हा हाफ एम्प्लिट्यूड असते त्या हाफ एम्प्लिट्यूडला तुमची पोटेन्शियल एनर्जी किती असते 25% आणि कायनेटिक एनर्जी किती असते 75%, बरोबर. आणि पोटेन्शियल एनर्जी 25%. आणि हे सगळं कधी हाफ एम्प्लिट्यूड असताना. मग या दोन्ही 50-50% इक्वल कधी असतात तर x इज इक्वल टू a/2 ला. कळलेलं आहे सर्वांना. तर या दोन महत्त्वाच्या गोष्टी होता. स्पेशल केसेस हे इंडिपेंडंटली 3-3 मार्कासाठी तुम्हाला विचारतात. समजलं असेल तर तिथल्या तिथे आपल्याला हे सर्व करून बघता येतं. आता लास्ट 2 पॉईंट बघू आपण एनर्जीशी रिलेटेड. एक तर सिम्पल 3 मार्काचा क्वेश्चन येतो तुम्हाला ज्याच्यामध्ये टोटल एनर्जीचं एक इक्वेशन तुम्हाला म्हणतात की फाइंड आउट करा. तर टोटल एनर्जीचं इक्वेशन कसं फाइंड आउट करणार आहे कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. आपण बघितलं आहे हाफ के a² मायनस x², हे झालं कायनेटिक एनर्जीचं प्लस पोटेन्शियल एनर्जीचं हाफ के x². काय होईल हे आपण याच्या आधी केलेलं आहे ka² मायनस हाफ के x² प्लस हाफ के x², बरोबर आहे. आणि हे कॅन्सल होऊन जाईल म्हणजे काय उरेल फक्त हाफ के a². हे याच्या आधीच बघितलेलं आपण. म्हणजे टोटल एनर्जीचं इक्वेशन काय आपल्याकडे हाफ के a². तर टोटल एनर्जीचं इक्वेशन काय झालं आहे आपलं हाफ के
ए स्क्वेअर. आता मी तुम्हाला सांगितलं केच्या ऐवजी आपण काय लिहू शकतो, आणखीन केच्या ऐवजी काय लिहू शकतो, एम ओमेगा स्क्वेअर, कारण की आपण के बाय एमला काय लिहिलं होतं आधी, ओमेगा स्क्वेअर. मग इथे काय लिहू शकतो, एम ओमेगा स्क्वेअर केच्या ऐवजी ए स्क्वेअर. आता आपल्याला आणखीन एक गोष्ट माहीत आहे, ती म्हणजे ओमेगा म्हणजे काय होते तुमचा 2 पाय एन, बरोबर आहे, किंवा 2 पाय बाय टी, एन म्हणजे 1 बाय टी, बरोबर आहे. तर ओमेगाची व्हॅल्यू दोन प्रकारे आहे तुमच्याजवळ. आता जर तुम्ही ही व्हॅल्यू फर्स्ट पुट केली याच्यात, तर तुमचं इक्वेशन काय होऊन जाईल, कन्वर्ट होऊन हाफ एम 2 पाय एनचा स्क्वेअर म्हणजे 4 पाय स्क्वेअर एन स्क्वेअर आणि हा उरलेला ए स्क्वेअर. म्हणजे या 2ने जर 2ला कॅन्सल केलं तर 2 एम पाय स्क्वेअर एन स्क्वेअर ए स्क्वेअर. तुम्हाला विचारतात की शो दॅट टोटल एनर्जी किंवा एनर्जी, शो दॅट एनर्जी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मास, एनर्जी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ एम्प्लिट्यूड, शो दॅट एनर्जी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ फ्रिक्वेन्सी. जर हे 3 फाइंड आउट करायचं असेल तर हे इक्वेशन. मग आपल्याला माहित आहे एन इज इक्वल टू 1 बाय टी होतं आहे, बरोबर आहे. तर इथे आपण एन स्क्वेअरच्या ऐवजी काय टाकू शकतो, 1 बाय टी स्क्वेअर. म्हणजे काय होऊन जाईल, टोटल एनर्जी इज इक्वल टू 2 एम पाय स्क्वेअर ए स्क्वेअर बाय एन स्क्वेअरच्या ऐवजी 1 बाय टी स्क्वेअर. म्हणजे तुम्हाला म्हटलं की शो दॅट एनर्जी इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ टाइम पिरियड, तर असं करायचं. म्हटलं शो दॅट एनर्जी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ फ्रिक्वेन्सी, तर हे करायचं आहे. कळलेलं आहे, सिम्पल आहे एकदम, काहीच नाही. ओमेगाची व्हॅल्यू आपण पुट करतोय टोटल एनर्जीच्या इक्वेशनमध्ये, जी टोटल एनर्जीचं इक्वेशन आपण कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जीवरून डिराईव्ह केलं होतं. हे 3 मार्कासाठी विचारू शकतात. आणि त्याच्यानंतर लास्ट पॉईंट जो विचारतात 3 मार्कासाठी पुन्हा, की शो दॅट टोटल एनर्जी इज कन्झर्व्ड. तुम्हाला माहित आहे लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी, तर त्यात कसं करता येईल, की सिम्पल, तुम्हाला कायनेटिक एनर्जीचं इक्वेशन माहिती आहे, काय आहे तुमचं, हाफ के ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर. आता या इक्वेशनला 2 पोझिशनसाठी आपण काढतो, एक एक्स इज इक्वल टू 0 मीन पोझिशनसाठी आणि एक्स इज इक्वल टू प्लस मायनस ए एक्स्ट्रीम पोझिशनसाठी. आता मला सांगा एक्स इज इक्वल टू 0 जर इथे टाकलं तर मला काय भेटत आहे, कायनेटिक एनर्जीची व्हॅल्यू हाफ के ए स्क्वेअर, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथे मी मायनस ए टाकलं किंवा प्लस ए टाकलं तरी माझी कायनेटिक एनर्जीची व्हॅल्यू काय होतं एक्स्ट्रीम पोझिशनला, 0. आता तसंच पोटेन्शियल एनर्जी, क्वेश्चन काय आहे आपला, की शो दॅट टोटल एनर्जी ऑफ द LSHM इज कन्झर्व्ड. बघू आपण कसं करायचं. आता पोटेन्शियल एनर्जी काय, हाफ के एक्स स्क्वेअर. याला पण 2 गोष्टीसाठी आपण बघू, एक्स इज इक्वल टू 0 साठी किंवा एक्स इज इक्वल टू प्लस मायनस ए साठी, बरोबर आहे. तर आता मला सांगा एक्स इज इक्वल टू 0 टाकलं तर पोटेन्शियल एनर्जीची व्हॅल्यू काय होऊन जात आहे, 0. आणि प्लस मायनस ए टाकला तरी त्याचा स्क्वेअर केल्यानंतर तुम्हाला पोटेन्शियल एनर्जीची व्हॅल्यू काय भेटणार आहे, हाफ के ए स्क्वेअर, बरोबर आहे. आता आपल्याला कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जीची व्हॅल्यू भेटली आहे एक्स इज इक्वल टू 0 आणि एक्स इज इक्वल टू ए मीन पोझिशन आणि एक्स्ट्रीम पोझिशनसाठी. आता आपण शो करू की टोटल एनर्जी ही कशी काय कन्झर्व राहू शकते. बघा, टोटल एनर्जी आपण फाइंड आउट करणार आहे आता ॲट एक्स इज इक्वल टू 0 साठी. आता एक्स इज इक्वल टू 0 साठी तर टोटल एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे, कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी, बरोबर आहे. तर कायनेटिक एनर्जीची व्हॅल्यू ॲट एक्स इज इक्वल टू 0 किती आहे, हाफ के ए स्क्वेअर, हाफ के ए स्क्वेअर प्लस पोटेन्शियल एनर्जीची व्हॅल्यू ॲट एक्स इज इक्वल टू 0 किती आहे, 0. म्हणजे फायनल टोटल एनर्जी किती आली आहे तुमची, हाफ के ए स्क्वेअर, बरोबर आहे. आता आपण काढू टोटल एनर्जी ॲट एक्स इज इक्वल टू ए प्लस मायनस ए लिहितो, ठीक आहे. तर त्याच्यासाठी तुमचं इक्वेशन काय असते, कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. मग आता कायनेटिक एनर्जी ॲट एक्स इज इक्वल टू प्लस मायनस ए साठी किती आहे तुमची, 0 प्लस पोटेन्शियल एनर्जी ॲट एक्स इज इक्वल टू प्लस मायनस ए साठी किती आहे, हाफ के ए स्क्वेअर. तुमच्याही लक्षात आलं असेल काय आहे टोटल एनर्जी, हाफ के ए स्क्वेअर.
हे इक्वेशन आणि हे इक्वेशन सेम आहे, म्हणजे ॲट एक्स इज इक्वल टू 0 आहे किंवा ॲट एक्स इज इक्वल टू ए आहे, दोन्ही गोष्टींसाठी तुमचं इक्वेशन काय आहे, सेम आहे. आणि मी याच्या आधी सांगितलं होतं की या इक्वेशनमध्ये एक्सची टर्म आहे का, नाही आहे, त्याच्यामुळे तुमचं हे टोटल एनर्जी ही व्हॅरी होत नाही. तर इथे आपला आता आज एनर्जीचा टॉपिक संपलेला आहे, एनर्जी इन SHM किंवा LSHM. तर एनर्जीशी रिलेटेड कालचं आणि आजचं लेक्चर जर तुम्ही बघितलं तर त्यात आपण सगळे पॉईंट जवळपास कव्हर केलेले आहे. आणि याच्यानंतरचा जो लास्ट 2-3 टॉपिक आपले राहिले ते आपण पुढच्या 2-3 लेक्चरमध्ये कंप्लीट करू. आज आपण इथेच थांबू. थँक्यू.